खुसखुशीत. हा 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 हा. ही पूर्णपणे थंड एवढी झाली नाही दबचत, तरी पण तेल आहे काय बघा, तूप तेल. ही बघा ती खटकन आवाज इलो, मी आता बोलत होते म्हणून इलो नाही. आणि बघा असं चुरो हो पोय बिस्किटासारखं. हा बघा खुसखुशीत खस्ता शंकरपाळी मस्त एक नंबर. अशी ही खुसखुशीत आणि बिस्किटासारखी रेसिपी होतली. प्रमाण एकदम अचूक, काही चुकाचा नाही. आणि तुम्ही जर तशी फॉलो केलात तर तुमची ती शंकरपाळी तशीच खुसखुशीत होता की नाही ते आमका खाली कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. आणि खैना करताच तास होता. आणि दिवाळीच्या अजून कोणते फराळ तुमका होय म्हणजे रेसिपी कोणती होई ती सांगा. चला आता आपण करूया सुरुवात बिस्किटासारख्या खुसखुशीत अशा शंकरपाळी. अर्धा वाटी मैदो, आता वाटीने मोजूच वा अर्धा वाटी किती होता, पण माझा ह्यो अंदाज दरवर्षीचा. त्यासाठी पाऊण वाटी दूध, पाऊण वाटी तूप आणि ही पाऊण वाटी साखर. आता काय करायचं, आपल्या दूध आणि साखर मिक्स करून घ्यायची. विरघळेपर्यंत. हा ह्याच्यात नाही गॅसवर ठेवायची. आता काय फक्त कड येऊ केवढं द्यायचं नाही, आपली साखर पूर्ण विरघळूक होईल एवढाच दूध आपल्या घ्या गरम करू द्या. तुम्ही पाण्यात केलास तरी चालत, पण दरवर्षी मी पाण्यातच करतोय. साखर आपली मोडली, आता मी गॅस घालवते. बघा आता ह्या कलर बदललो. हा साफ थंड होऊ द्यायचा, पूर्ण थंड. तोपर्यंत आपण काय तूप काढून घेऊया आणि मैदा चाळून घेऊया. आता तूप आपण तुपाचं काय करूचा, कृष्णाचा नाव येतला नाही, मोहन करूचा. मोहन कृष्णाचा नाव मोहन. अर्धा किलो मैदा. आता किती वाटी होता ते बघूया आपण. 2 4 वाटी अंदाज हा माझे. 3 झाली बरोबर 4. 500 ग्राम मैदा दिलेला असा. आता मैदा कधी पण चाळून घेऊ. मैद्याच्या चाळणी चाळून घ्यायचो. मैद्याची कडक वाया मेल्ट होऊ पाया पुरा. बघा वाईट रवला. हे आता गोडाक चव होईल ना म्हणून थोडासा मीठ. चुटकी भर झाला वाटतं तूप काढ. हा गॅस बंद केलाय. आता ह्या आपण या पिठावर मस्त मोहन. आधी गरम आहे ना म्हणून चमचा नंतर हाताने. भार्गव दिसता कॅमेरा. ते काय सगळीकडे पिठाक लावून घेऊ. असा फसफसून घ्यायचा हातीवर, मग सगळीकडे चोळला जाता. ह्या सगळीकडे गेला आपला लागला, मग ह्या अशा बघायचा. ह्या बघा हे प्रमाण असतं. याची मूठ झाली की बरोबर तूप सगळीकडे लागला. आता ह्यात सगळा नाही ओतायचा, थोडा थोडा. चला आता उरलेलं पण घालूया. आताच मला हे शंकरपाळ्या अशा खुसखुशीत वाटतात बघा. म्हणजे पीठ मळल्यावर कळतं ना. चला अशा प्रकारे आपला पीठ. अजून लागताला काय होता तर दूध सगळा घातलंय, नाही लागतं ना. आता याच्यात पीठ असाच असतं, घट्टच असतं. बघा सगळी फराळाची करामत कसरत पीठ मळण्यामध्येच असते, बरं की नाही हो. मळून झालेला हा. थोडं पण पाठी शिल्लक रवत नाही कशा. परत साप सूप. पण ह्या त्याच प्रमाणात व्यवस्थित मळला जाता. जास्त असं तुमका ताट वाटता, पण शंकरपाळी क्लिअर ह्या पिठामुळेच असे सुटतात. पिठाचे 5 गोळे झाले. एक पोलपाटावर हे बाकीचे झाकण ठेवते. आणि तिकडे काय ठेवलंय, तिकडे तेल ठेवलंय तापत. कढई. तसं नाही ठेवला तरी चालतात, सगळे झाल्यावर काय होऊ शकतात. आणि हे काय कडेने असे फाटतलेच नाही. हो तुमचे लेअर असेच पदर सुटतात म्हणतात त्या का. आणि हे का पीठ काय लावचा नसता. पीठ न लावताच लाटायची असता. हो पीठ लावलं असतं सगळं आता तेलात जात.
समजा तशी ही उकलाक येत ही बघा अशी जाडसरच लाटून घेऊ. जाडसरच होई बघा. आता ही आधी कापते मी कडेन आणि मग तुमका दाखवते. मॉडर्न जमान्यात वैदिक पिझ्झा कटर घेतले. तुम्ही अशी पण करू शकतास आणि चौकोनी कापून पण घेऊ शकतास. आता हे कडेचे आहेत ते नाही घ्यायचे, आपल्या वय तेच घ्यायचे. ही बघा एवढी जाडीची ठेवली आहे मी. हे बघा अशी एवढी जाड. बघा साईडचा सगळा काढलाय आणि ही बघा ही एवढी जाड केलंय. सगळेच लाटून घ्यायचे ना एकदम. हा याचं काही टेन्शन नसतं. म्हणजे आपल्या करंजासारखे सुकणत नाही काय नाही. हे एकट्यान आरामात केलास तरी चालत. हा दुसऱ्याची गरज हा लाटायचे, लाटून झाले की तळून घ्यायचे. गोळा जरी करून ठेवलं तरी परत हो असं मळून घ्यायचंच लागतं. हीच कसरत फराळाची. असं म्हणतात शंकरपाळे साधे सोपे, पण नाही बाबा. हे बघा हो शंकरपाळे साधे सोपे, तोंडात टाकूक विरगळ होय असे म्हणतात. पण त्याचा पीठ लाटते वेळी, बाकी मळते वेळी काही त्रास नाही, पण लाटते वेळी ह्यो त्रास असता. हो बघा हे बघा कसं होता. गाड मारता ना. ताट मारता लाटणा. ताट मारता. हे बघा जर पीठ मळलं नाही तर हे बघा असे चिरा येतात. पदर सुटले ते. हा जय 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 जय. पण घाबरासारखे नाही. अशी घ्यायची, इतपत लाटून घेतली की हे बरं पडतं. असा चौकोनी कडेने कापू. जरा मोठेच होय ना शंकरपाळे. ह्या शंकरपाळ्याक चिरण्याची गरज नाही, तुम्ही सुरीन सुद्धा कापू शकतास. की त्या ह्याका डिझाईन नाही, ह्याका पदर बघतात किती सुटतात ते लेयर्स. तेल वाईज कमीच व्हाय ना. तेल कमीच व्हाय आणि मंद आचच ठेवू पाहिजे. कारण हे आपले जाडे आहेत ना. सुरुवातीला बघा किती बुडबुडे असतात. हा जरा बुडबुडे कमी झाले की झारो घालूया, नाही तर खालून सुद्धा करापतात जसं मगाशी दाखवले तसं. बघा आता वायच बुडबुडे कमी झाले, आपण आता झारो घालूया. हे बघा असे नाही तर खालून बघा करपाक सुरुवात होते. हा बसतात आणि मग ते खालून करपतात. आपणाक वाटतं शिजतं तिथे म्हणून. बघा हे बघा आता हे अलटून पलटून एका सतत गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेऊया. जरा तळण्याला वेळ लागतो. हो तेवढ वेळ लागतो लोक. नाही तर हे बघा फास्ट मध्ये जर तुम्ही तळलं तर काय होतं वहिनी दाखवा. आतून अख्खे कच्चे राहतात. गॅस मोठी ठेवलेली, ही आम्ही एका ठेवलेली बघा कच्ची. ओली दिसता मैदोच दिसता. म्हणून मंद आचेवरच हे तळू होय. जेव्हा ह्याचे बुडबुडे कमी झाले ना तेव्हा मी झारो घातलाय. मग आता हे असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे अडचण परतून. आता एका बाजून बघा असे मग लागत राहतात. हे बघा चिटकतात ते खाली. म्हणजे असे सतत ढवळत राहायचे. कवळे असताना नाही ढवळायचे, नाही तर तिसरच तेलाचा आणि या मग सगळा काय मालवणी भाषेचा एक आलो व्हायचं. असे हे पदर सुटतात, लेअर सुटतात. पण आच मंदच ठेवायची. जरा वेळ लागता. हा पण पदार्थ आपला खाव व्यवस्थित कसा नाही तर तुका दाखवलेलीच असा. पहिली आम्ही शंकरपाळी टाकली होती कच्ची राहून. आता हे झाल्यावर एवढं रंग बस ना गो. हो हो हो. बघा म्हणजे त्या खालच्या झाऱ्यात कसं तेल पण निथळून निघा. सगळे एकदम येतात ना झाऱ्यातून आणि गळता पण खाली. एक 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 नेला तर कसं असं तेल गळत जातात. हे बघा लेअर सुटतायत. ह्या बघा मस्त खुसखुशी. वरचं मासे घेऊन टाका. गरम होता हात वाजता बघा. एक नंबर खस्ता शंकरपाळे. बिस्किट
बिस्किट बिस्किट. हा बघा लेअर वाले. ही पूर्णपणे थंड एवढी झाली नाही दबचत, तरी पण तेल आहे काय बघा, तूप तेल. ही बघा खटकन आवाज येलो, मी आता बोलत होते म्हणून इलो नाही. आणि हे बघा असं चुरो हो बिस्किटासारखं. हा बघा खुसखुशीत आवाज येतो. मस्त एक नंबर. हे बघा हातीक पण तेल नाही आणि ह्या आपल्या शंकरपाळ्यांका पण तेल नाही. या मंद गॅसवर करता करता नाव झाला. आता करूया गॅस बंद आणि आता तुमका दाखवूया आमची ही शंकरपाळी किती झाली. बघा अर्ध्या किलोची परफेक्ट अचूक प्रमाण. आणि हे बघा मगाशी जवळून दाखवला, आता लांबून. हा तोंडात हातातच कुरकुर आवाज माका येता होय विरगळता. मस्त अशी शंकरपाळी जर तुमका आवडली तर आणि तुमची अशी झाली होणारच 100% झाली तर खाली कमेंट बॉक्स मध्ये सांगा. आणि तेल पण नाही तूप पण नाही. बघा हातच्या काकणं गारसो कशाला. पियत नाही तूप आता शंकरपाळी म्हणतात असा पितात भरपूर, पण आमचे हे पियाले नाही व्यवस्थित झाले. आणि तेलकट बघून खाऊची इच्छा पण आणि होत गोड प्रमाण पण एकदम जास्त Perfect. पण गोड हा. नाही आणि काय म्हणतात कमी पण गोड नाही, अगोड पण नाही. गोड. आणि बाबा दिवाळीचं फराळ करताना हे पदर बिदर सांभाळून तेलाकडे हा. मुलांका सुद्धा सांभाळून दिवाळीचं फराळ करा. आणि खायना बघता असता सुद्धा सांगा, आवडलं तर नक्की सांगा. आणि जाता जाता आमचा नेहमीप्रमाणे परब किचन लाईक शेअर Share, सबस्क्राईब करा. धन्यवाद.